नमस्कार बालमित्रांनो, आज आपण जी जातक कथा बघणार आहोत ती आहे बुद्धिचातुर्याने संकटावर मात करता येते याबद्दलची। पूर्वीच्या काळी एक दाट झाडे असलेले अरण्य होते। त्यात एक मोठं तळ होतं। त्या तळ्यात एक पान राक्षस राहत असे। तळ्यात कोणी उतरले तर तो राक्षस त्याला मारून खात असे। त्यावेळेस बोधिसत्वाने त्या अरण्यात वानराचा जन्म घेतला होता। 80,000 माकडांचा जत्था घेऊन तो त्या अरण्यात राहत असे। बोधिसत्व वानर हे अतिचतुर आणि व्यवहारी होते। त्याने आपल्या वानरांना बजावून सांगितले होते की बाबांनो, या अरण्यात विषारी झाडं आपल्या आजूबाजूला आहेत, तशीच तळी पण आहेत। तेव्हा पूर्वी जे फळ खाल्लं नाही ते खायच्या अगोदर किंवा जे पाणी प्यालं नाही ते पिण्याच्या अगोदर मला विचारून मगच काय ते करा। वानराने बोधिसत्वाचा उपदेश नीट समजावून घेतला आणि ठीक आहे म्हणून ती वनात निघून गेली। फिरत फिरत ती वानरे अरण्यात बरीच पुढे गेली। तहानलेली असल्यामुळे पाण्याच्या शोधात एका तळ्याजवळ आली। परंतु ते कळी कधी न पाहिलेले तळे कधी न पाहिलेले तळे नसल्यामुळे त्यातील पाणी प्यावे का पिऊ नये हे विचारण्यासाठी बोधिसत्व कधी येतो याची वाट पाहू लागली। बोधिसत्व तिथं आल्यावर तहानलेली वानर पाहून त्याने विचारले, काय रे बाबांनो, पाणी नाही का प्यालात? तुम्ही कधी येता याची आम्ही वाट पाहत होतो। बरं केलं बाबांनो असं म्हणून बोधिसत्वाने काठावरून आत डोकावून पाहिलं, पण पाय काही बुडवला नाही। जरा वेळाने त्याच्या लक्षात असं आलं की जंगलात एकही प्राणी येथे पाणी प्यायला येत नाही। हे पाहून बोधिसत्व वानर म्हणाला, चांगलं केलं बाबांनो, पाणी नाही प्यायलात ते। या तळ्याचं पाणी कोणताच प्राणी पिताना दिसत नाही। ही माकडे पाणी प्यायला तळ्यात उतरत नाहीत हे पाहून तो पानराक्षस पाण्यातून रस्ता काढत तळ्याच्या वर आला। त्याचे तोंड पांढरे, पोट निळे आणि हातपाय लांबसडक होते। तो भयंकर दिसत होता। वर येऊन तो वानराला म्हणाला, तुम्ही पाणी न पिता असे का बसला आहात? या तळ्यात उतरून पाणी प्या, तळ्याचे पाणी अतिशय मधुर आहे। त्याने आपली तहान भागवा। त्याच्या गोड बोलण्यावर काय माकडे फसली नाहीत। उलट बोधिसत्वाने विचारले, या तळ्याचा राखणदार राक्षस तूच का? होय मीच आहे, राक्षसाने उत्तर दिले। तळ्यात उतरणाऱ्याला तू पकडतोस? बोधिसत्वाने विचारले, हो पकडतो। तळ्यात पाऊल ठेवणाऱ्या सगळ्यांना मी खातो, कीटक पशु पक्षी प्राणी अगदी माणसाला सुद्धा खातो। तुम्हाला पण आज मी खाणार आहे, सोडणार नाही। दाटवट खाऊन भीती दाखवत राक्षस म्हणाला, आम्ही तुला आम्हाला खाऊ देणार नाही, बोधिसत्व म्हणाला। इतकी तहान लागली आहे मग पाणी कसं प्याल? राक्षसाच्या या प्रश्नावर हसून बोधिसत्व म्हणाला, होय पाणी तर आम्ही पिणार पण तुझ्या तावडीत सापडणार नाही। मग पाणी कसं पिणार? राक्षसाने आश्चर्याने विचारलं। तुला काय झालं? आम्ही तळ्यात उतरून पाणी पिऊ। आम्ही हजारांनी वानर एक एक कमळाचा देठ घेऊन तो लांबून पाण्यात बुडून न उतरताच तुझ्या तळ्याचं पाणी पिणार, समजलास? आम्हाला तुला अजिबात खाता यायचं नाही। मग बोधिसत्वाने ध्यान करून सत्यक्रिया करून तो नाळ जोराने फुंकला आणि त्यामुळे त्या नाळाच्या आत एकही गाठ राहिली नाही। तो नाळ पूर्ण पोकळ झाला। त्यानंतर त्यांनी प्रत्येक माकडासाठी एक एक नाळ मागून घेतला, पण प्रत्येक नाळ तोंडाने पोकळ करणे अशक्य होते। तेव्हा बोधिसत्वाने अधिष्ठान केले आणि मुळातच बोधिसत्वाचे हितचिंतन चांगले असल्यामुळे या त्याच्या इच्छेला सिद्धी प्राप्त झाली। अधिष्ठान पूर्ण झाले तेव्हापासून त्या पुष्करणी बाहेरची सर्व नाळे पोकळ झाली। बोधिसत्वाने त्यातील एक नाळ घेतला आणि प्रत्येक वानराने एक एक नाळ घेतला। ते पुष्करणीला घेरा घालून बसले। लांबून नाळाचे टोक त्यांनी पाण्यात सोडले आणि दुसऱ्या टोकाला तोंड लावून सर्वांनी पोटभर पाणी पिऊन तहान भागवली। या प्रकारे जलराक्षसाला काहीच न मिळाल्यामुळे तो ते तळे सोडून निघून गेला। बोधिसत्वाने मात्र बुद्धिचातुर्याने आणि दैवी अधिष्ठानाने आलेल्या संकटावर मात केली
अशा प्रकारे बुद्धिचातुर्याने आपल्यालाही संकटावर मात करता येते, बरं का बालमित्रांनो? तर ही जातक कथा या ठिकाणी संपलेली आहे. धन्यवाद.